हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग. सो द न्यू डे हॅज स्टार्टेड आणि अजिबात वाटत नाहीये की रेनी सीझन स्टार्ट झालेलं आहे, बिकॉज एवढं ऊन आहे इथे आणि गर्मी सुद्धा तेवढीच आहे. थोडंफार जेवढं जेव्हा पाऊस पडतं तेव्हा थंड वाटतं, नाही तर अजिबात थंड वाटत नाही. लिटरली एवढं ह्युमिड क्लायमेट असल्यामुळे घाम सुद्धा येतो आम्हाला इथे मुंबईमध्ये तरी ऍटलीस्ट. सो येस, नायसा सकाळीच गेलेली आहे आणि सनी आत्ता जस्ट आलाय हॉस्पिटलमधनं, फ्रेशन अप होतोय आणि मी चालली आहे आत्ता किचनमध्ये. आम्हाला मी फटाफट नाश्ता बनवते, जेवण बनवते, कारण आम्हाला इवन शॉर्ट जो आहे तो शूट करायचा आहे. सो आय नो खूप लोकांना आमचे जे शॉर्ट्स आहेत ते आवडले आहे. अवनी नील सिरीज खूप लोकांना आवडली आणि पीपल आर एक्सपेक्टिंग की डेली एक लाईक डेली यायला पाहिजे, बट ते आम्हाला पॉसिबल नाही होत, कारण जेव्हा सनीला सुट्टी असते आणि जेव्हा नायसा आमच्या आजूबाजूला नसते तेव्हाच आम्ही ते शूट करू शकतो. हॅलो एव्हरीवन, गुड मॉर्निंग अँड वेलकम यू ऑल टू रचनाज एव्हेंजर वर्ल्ड. मी आय सनी अँड यस, इट्स अ न्यू डे, न्यू बिगनिंग अँड डे स्टार्ट्स विथ ऑल यू लवली अँड ब्युटिफुल पीपल. सो बॅक टू होम, आलो 24 hours ड्युटी करून. आणि कसं चाललंय तुमचं आयुष्य सर्वांचं नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आयुष्य हे खरंच खूप सुंदर आहे आणि आयुष्य कसं जगायचं हे आपल्या हातात असतं, हे मी नेहमीच म्हणतो. सो बी पॉझिटिव्ह, बी हेल्दी अँड यस, लिव्ह युअर लाईफ टू द फुलेस्ट. गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग. सो डेडी हॅज स्टार्टेड विथ हेल्दी ब्रेकफास्ट. सो आहे डोसा रेडी टू ईट. सो नायसा गेली स्कूलमध्ये, त्याच्या आधी रचना सगळं रेडी करते अँड त्याच्यात आम्हाला शॉर्ट पण शूट करायचं आहे, कारण माझे परत बॅक टू बॅक ड्युटीज आहेत. ती मला सकाळी बोलते बाबा काल गेले, उद्या गेले, बाबा मला भेटतच नाही. बाबा भेटले किती 48 hours नंतर. हा मग आपण त्या दिवशी गेलेलो ना म्हणून ठेवले ते छोट्या बॅग मध्ये, ते राहून द्या आता ठेवायचंय. चल फ्रेश हो, जेवून घे, झोप, होमवर्क पण करायचंय, कपडे ठेव. सर पी बी काय घ्यायचं नाही ते कशाला पाहिजे, पण कशाला पाहिजे ते खराब करते कशाला ते इथे. ग्रीन बीन काय नाही, पहिले फ्रेश हो. पहिले फ्रेश हो, पहिले फ्रेश वेड बनवायला लागतं ना सरांना. ये पहिले इकडे. बीच नंबर हा कोणता नंबर आहे? हा गुड गर्ल. दिस कोणता नंबर आहे? 1 2 3 गुड गर्ल. विच कलर इज दिस? ऑरेंज. हा ऑरेंज कलर कर. समसम मस्त जेवण झालेलं आहे. नायसा मॅडम आल्या, जेवल्या, अभ्यास केलं. तिला ती बोलते आई बाहेर गेलो तर मग रात्री नाही होणार ना, म्हणून अभ्यास पण आमचा करून झालेला आहे स्कूलचं. आणि आजी बरोबर गेले झोपायला, आजकाल तिला आईन बरोबर दुपारी झोपायला आवडतं. आणि बाबांनी केली आहे शॉपिंग. मला आवडतं सनी जेव्हा स्वतःसाठी शॉपिंग करतो, बिकॉज सनी कधीच स्वतःसाठी शॉपिंग करत नाही. आणि आता तिला अचानक काय झालं काय माहित, अचानक आज पहिल्यांदा आमच्या घरात सनीच्या नावाने पार्सल आलंय ना, तर डेली 5 ते 6 पार्सल माझ्या नावानेच असतात. तुम्हाला मी दाखवते, एकदमच चिल. किती तो तो बुबू किती क्यूट आहे त्याच्यावरचा. ऍक्च्युली ह्याने जे माग क्वालिटी छान आहे, मेन म्हणजे रिझनेबल आहे मला असं वाटलं, कारण 999 3 आलेत आणि मी ऑफर मध्ये मिळाला मला, पण मी न बघताच बोलली की याची क्वालिटी अप्रतिम आलेली आहे. ह्याच्यावर काय लिहिलंय? निवान. ए निवान दॅन चिलीज वन अँड द सेम ना. आणि ते इंग्लिश. ओके सॉरी, कट झालेला. मुंबईकर लिहिलंय वडापाव.
लाखो कटिंग वगैरे दिले त्याच्यावर कोणत्या साईट वर मागवले तू सुखी आत्मा फक्त साईज मला समजले नाही मी आय गेस एल मागितलं आणि मला एम आले पण एम पण झाले चांगलं वाटतंय पण मी सनीला बोलली तुला नाही झालं ना तो तर मला दे तर तो करतो त्याने जसं ट्राय केलं मला तू कॅन्सल झाली अस मला झालेलं आहे तर सुंदर अशी नेम प्लेट रिसीव केली आहे फ्रॉम ननंदन कॅनवा हँडमेड याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्याच्या आतमध्ये आहे खण साडी आणि खण साडीवरती आमचं जे सरनेम आहे ते मेन्शन केलंय आणि जे मस्त असं क्यूट बेल्स लावलेले सो इट्स अप टू यू की तुम्हाला कोणत्या नावाने हे करून घ्यायचं आहे मला तरी पर्सनली खूप आवडले बिकॉज दिस इज रिअली व्हेरी गुड जर कोणाचं न्यू कलर असेल तर तुम्ही गिफ्ट करू शकतात सो कुठे लावायचा हा आमचा मोठा प्रश्न होता आणि काय नाव हवं होतं हे सुद्धा आम्हाला ॲक्च्युली त्याने विचारलेलं की तुम्हाला कोणत्या नावाने हवं सो इथे तर तुम्ही पाहतायत की ऑलरेडी सनीच्या नावाने आहे सो आम्हाला हे मराठीत हवं होतं म्हणून आम्ही मराठीत करून घेतलं आहे आणि आम्ही इथे लावणार आहोत इट्स लुक्स व्हेरी व्हेरी गुड ऍक्च्युली खूप सुंदर आहे ना मस्तच वाटत एकदम ऑथेंटिक आणि आपलं महाराष्ट्रीयन जे कल्चर आहे तसं राईट बिकॉज ती खण साडी त्यांनी युज केलेली आहे पसी पसी सुंदर घेतली का आई येतो छत्री स्वामी चाललो उन्नतीला भेटायला कारण बेबी शॉवर झाल्यानंतर मी म्हणजे साधा आमचं फोनवर सुद्धा बोलणं झालं नाहीये आणि आज मी तिला असंच फोन केलं ती म्हणजे मला तुझी आजच आठवण आली 100 वर्ष आयुष्य म्हणजे नको तो का एवढं मला आयुष्य सनी बोलला की चल आपण जाऊया कारण मी जेव्हा जेव्हा गेले तेव्हा मी एकटीच गेले सनी नसतो पण आज सनी रोज टीचर ओलते तुला का ओरडले तरी स्माइली नाही दिलं टीचरनी हो उद्या परत फिनिश करत मग टीचर स्माइली दिलं तुला गुड गुड आहे ना रोज फिनिश करत काय म्हणतो कसं आहे फुल आम्ही तुझ्या नवऱ्याला घेऊन आलो तिला नवरा आम्हाला घेऊन आलं काय ती समज आणि आम्ही कुकी करायला उभे होत कुकी करा दरवाजा उघडा का नाही कुकी करण्याचे नादात घरून निघलं ना मुली तुझा भात घे आई पाणी पुरू खायचं बाबा तुझ्या पहिल्यांदा आलाय हा पहिल्यांदा आले म्हणून असं वगैरे करते ना पहिल्यांदा आले की बोल मला काय बघतो ये लवकर ये बाबा तो काका देणार नाही खाऊ तुला ये लवकर मी एवढं आणलं त्याचं काय काय म्हणते काय म्हणते दीड महिना
कॅल्क्युलेशन वाईज अरे 8-9 महिने काय देऊ का आपल्याला मी ठरवूनच आलो फ्रीज आहे आमच्याकडे एकच वरायटी आहे आवाज खाली बंद म्हणजे बाकीची मुलं पण पिळत बाकी फेमस कचोरी आणली कचोरी नाही त्याचे ओनर पण भेटत आहे लालबागला विजयलक्ष्मी म्हणून फेमस आहे ते कामोट्यात तू जिथे जाशील तिकडे बाबा तिच्या अंगावर नको जाऊ बेबी येणार आहे बेबी लहान मुलं चांगली राहतात म्हणजे स्टेप फार पुढे गेलाय तो टास्क आहे बाळ मोठं टास्क आपल्या आया पण हेच होतील आपल्याकडे बघून टास्क मी शांत होती चला स्वतः मी निघालो उन्नतीच्या घरून असंच आमचं ऑन द स्पॉट ठरलंय की लेट्स गो फॉर डिनर कारण तो सिद्धेश सुद्धा जस्ट आलेला आणि मला नव्हतं माहित सनीने फर्स्ट टाइम तिथं घर पाहिलंय मला असं वाटलं की सनी या आधी सुद्धा येऊन गेलाय बट खूप दिवसांनंतर उन्नतीला भेटून खूप छान वाटलं आम्हाला फार आठवण येते अनु दीदीची ना अनु दीदी अनु तशी काय मैत्रीण तुझी अनु दीदीला भेटणार हा ओके जाऊ आपण भेटायला ओके सो उन्नती इज इन 8 months उन्नती मावशी गेली पुढे गाडीत आहे ना दुसऱ्या काका बरोबर सो उन्नतीचा आता 8 months स्टार्ट झालेला आहे आणि मी तिला तेच विचारत होती की आता बेबी मुमेंट असं फील होत आहे का तुला म्हणते की हा म्हणजे मला असं वाटतं प्रेग्नेन्सी मधलं सर्वात बेस्ट मोमेंट म्हणजे ना हेच आहे आणि हे फक्त एक आई समजू शकते जेव्हा ते हालचाल होत असतात आपल्या आतमध्ये म्हणजे आपण एका जीवाला एक आपल्या आतमध्ये एक जीव रेडी होतोय वाढतय ती एक जी फिलिंग आहे ना तीच एक अमेझिंग आहे आता मला असं कधी कधी वाटतं की अरे ते मोमेंट्स मी ऑफकोर्स एन्जॉय केलेले आहेत पण मी ते कधी कॅप्चर नाही केले माझे जे इमोशन्स होते ते मी कधी कॅप्चर्ड ऑन फोन नाही केले पण मी लिहिले आहेत माझे सगळे इमोशन्स मी एका बुकमध्ये लिहिलेत आणि कदाचित जेव्हा नायसा मोठी होईल तेव्हा ती वाचेल जर तिला इंटरेस्टेड असेल तर पण माझी पूर्ण जी जर्नी आहे प्रेग्नेन्सीची ती मी एका डायरीमध्ये लिहिली आहे ज्यात सगळं नायसाबरोबर जे पण म्हणजे माझं आणि नायसाचं जे रिलेशन होतं पूर्ण दिवसांमध्ये जे पण व्हायचं ते सगळं काही मी त्यात लिहिलं आहे सो एकदम छान वाटतंय म्हणजे आता थोडेच दिवस बाकी आहेत आणि लवकरच एक छोटस क्यूटस बेबी बॉय किंवा बेबी गर्ल लवकरच येणार आहे सो मी सगळ्यांसाठी ऍक्च्युली एक्सायटेड आहे उन्नती बोला किंवा फाल्गुनी किंवा चेतना सो खूप सारा हॅपीनेस असणार आहे सो आता आम्ही फायनली पोहोचलो आणि आम्ही आलो आहोत लेक व्ह्यू कॅफे जे आम्हाला दोघांना सुद्धा आवडतं आणि त्या दोघांना सुद्धा आवडतं विच इज इन न्यू पनवेल सो लेट्स गो किती खुश झाली उन्नतीला बघून एवढी खुश झालीये बापरे बापरे खाली पण खाली बसलो असतो ना हे पण त्यांच्या
ब्रेसलेट आहे तुझं बघू मला घालते ते थांब नको नको इथे घाल तू नको इथे अटकायची उटकायची तू खायला लागायची तिथे पण आता नाही बेबी आलेले माझं आज सुजले मुलगी झाली तर काय काय घेऊन मुलं असतील तर गाडे घेऊ शकतात किशन मध्ये दादा बोल ना रोज मार खाऊन येते माझ्या मनात तेच घ्यायचं काय बोलतो मला असं वाटतं आम्ही सर्वात पहिले निघालो असेल तिकडे कारण आम्हाला काहीच कंप्लेंट नाही कारण आम्हाला जे विचारत होते त्याची उत्तर तिने ऑलरेडी दिलेलं आहे तर काय सांगायचं तुम्ही काही घरी घेऊन काय सरप्राईज झालेली मी खरंच किती रोज सांगते आज झाली मला धपाटे मारले हो आज धपाटे मारले मला काय ओरडलो आज काही मी ड्रॉइंग नाही केलं आज म्युझिक काहीतरी काय का खरंच तुला एवढं ओरडतो की आपल्या मुव्हीज मध्ये बोलतेस मॅमनाशी सगळ्यांना बोलत की क्वाइट तर ती मला असं बोलते माझ्या म्हणून शुगर मध्ये बसू ना शुगर सॉरी बोलायचं एकदाच असतो योगा आणि अचानक खूप स्ट्रेचिंग करतात ते लोक लहान आहे काय एवढा करणार काहीतरी कसा योगा केला दाखव काल दाखव मावशीला योगा कसा शिकवला काल अगं बस मधनं उतरत नाही ते जाईल योगा सुरू झाला म्हणजे माझा बघ तू मला असाच योगा शिकवला तू बघ मजा येते पाच मिनिटं ते काय असं पकडलेलं दोघांनी आई मग बस दे कोणी धरलेलं असं तुला कोणी धरलेलं आई मग माझा टिफिन बघत अरे पडशील ना आई पडशी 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 नाहीसा पडशील ना का तू ए पण नी मजा आहे त्या तिचं ते ऐकायला आज शाळेत काय झालंय आम्हाला पण कळत काय झालंय आज शाळेत नवीन आखो ते काल आखो ते काल एकदम काही काही तर उरलेलीच असतं त्याची काय आणला गेलं तरी टीचर म्युझिक होत पण मी म्युझिक नाही केलं म्हणून टीचर ऑलरेडी काय मी ड्रॉइंग करत होती असं काहीतरी होत त्यात मस्त होत होते म्युझिक मध्ये काय शिकवलं म्युझिक मध्ये कुठलं गाणं सांगताय तुला बोल गाऊन दाखव काय जिंदगी कुठलं म्युझिक स्पेसिफिकली सांगतात ते सांग ना मला सारे गम पोस्ट करून गुरुवा ऐकू नको गुरुवा म्युझिक मध्ये इंटरेस्ट नाही आणि सरिताईची गुरुवाला तिला कधी टाकू शकतो तिला इंटरेस्ट नाही आहे कधी भेटणार आता मी ऍक्च्युली विकेंडला असते मी विकेंडला असते आणि या मंथच्या सगळ्या विकेंडला हा आहे ठीक आहे नेक्स्ट टाइम तू घरी नेक्स्ट टाइम तू घरी बघू आम्ही लगेच उद्या पण म्हणू शकतो उद्या नाही म्हणू ना लय वेळेला एवढं मी नाही सांगू खरं करू पण आम्हाला चिकन बिर्याणी श्रावण नाही का तुला श्रावणला वेळ आहे अजून चालू व्हायला नाही ऑगस्ट श्रावण आहे चिकनला मना आहे चिकन नाही ना माझं श्रावण दिवस करते चिकन नाही चिकन नाही सो फायनली हा दिवस इथेच संपतोय पुढचा ब्लॉग नक्की बघा म्हणजे पुढचे जे पण ब्लॉग्स येतील ते नक्की बघा छान छान इंटरेस्टिंग येणार आहेत अँड आय होप तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये टिल देन बाय टेक केअर अँड लिव्ह लाफ अँड लव्ह बाय बाय